आता सध्या प्रत्येक साडीवरील रनिंग ब्लाऊज शिवून न घेता साडीवरती कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालण्याची फॅशन आहे आणि ब्लाउजेसमध्ये काही रंग असे आहेत की ते ब्लाउजेस प्रत्येक साडीसोबत मॅच करून वापरता येतात. प्रत्येक साडीसोबत मॅचिंग ब्लाऊज घालण्याची फॅशन आता जुनी झाली आहे आणि त्यामुळे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालण्याचा अजून एक फायदा म्हणजे आपल्याला एकच ब्लाऊज हा अनेक साड्यांसोबत मॅच करून घालता येतो. अनेक साड्यांसोबत मॅच होणाऱ्या ब्लाऊज पैकी एक आहे गोल्डन रंगाचा ब्लाऊज. तर या गोल्डन ब्लाऊजचे नवीन डिझाईन्स आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बऱ्याचशा साड्यांवर मॅच होतील असे काही ठराविक ब्लाऊजचे रंग हे आपल्या ब्लाऊजच्या कलेक्शन मध्ये असतातच, जसं की ब्लॅक, गोल्डन, पिंक. सध्या रेडीमेड स्ट्रेचेबल ब्लाउजेस मध्ये देखील गोल्डन ब्लाऊजचे बरेचसे डिझाईन्स आणि पॅटर्न्स पाहायला मिळतात. हे गोल्डन ब्लाऊज तुम्ही अशा एखाद्या पॅटर्न मध्ये शिवून देखील घेऊ शकता किंवा सध्या फॅशन मध्ये असणाऱ्या रेडीमेड ब्लाऊज मध्ये देखील तुम्ही हे गोल्डन ब्लाऊज निवडू शकता. सध्या डेलीवेअर साडीवर देखील अशा प्रकारचे स्ट्रेचेबल गोल्डन फॅन्सी ब्लाऊज घालण्याची फॅशन आहे. सध्या या रेडीमेड ब्लाउजेस मध्ये अशा प्रकारचे नवनवीन आणि ट्रेंडी डिझाईन्स पाहायला मिळतात. अशा प्रकारचे स्लीवलेस गोल्डन ब्लाऊज देखील बऱ्याचशा साड्यांवर शोभून दिसतात आणि स्टायलिश लुक देतात. आणि सध्या ब्लाउजेस मध्ये नेटच्या ब्लाऊजची सुद्धा खूपच फॅशन आहे. आणि जर तुम्हाला सिल्कच्या साडीवर घालण्यासाठी एखादा गोल्डन रंगाचा ब्लाऊज हवा असेल तर तुम्ही अशा प्रकारचा एखादा ब्रोकेडचा ब्लाऊज देखील निवडू शकता किंवा अशा प्रकारचा एखादा हेवी वर्क असणारा डिझायनर ब्लाऊज देखील ट्राय करू शकता. रेडीमेड ब्लाउजेस मध्ये देखील स्लीवचे बरेच नवनवीन पॅटर्न्स पाहायला मिळतात. सध्या ब्लाउजेस मध्ये नेकच्या पॅटर्न मध्ये अशा प्रकारचे व्ही नेक असलेले ब्लाऊज ट्रेंड मध्ये आहेत. जर तुमच्याकडे पार्टीवेअर साड्या जास्त असतील तर तुम्ही अशा प्रकारचे एखादे फॅन्सी गोल्डन रंगाचे ब्लाऊज तुमच्या कलेक्शन मध्ये ऍड करू शकता, कारण पार्टीवेअर साड्यांवर अशा प्रकारचे फॅन्सी ब्लाऊज हे जास्त शोभून दिसतात. हे सर्व रेडीमेड ब्लाऊज ऑनलाईन उपलब्ध आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि रोज असे नवनवीन ट्रेंडिंग फॅशनचे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.